मी संगीतने जोडलं आयुष्याला, संगीताने मला जोडलं, असं आहे ते. म्हणजे म्युझिकमध्ये मी कसा आलो याच्या असं म्हणण्यापेक्षा माझा सगळा जो आयुष्याचा प्रवास आहे, जी काही सुरुवात आहे, ही म्युझिकपासूनच सुरुवात झाली. म्हणजे जेव्हा मला कळायला लागलं त्यावेळेला मी म्युझिकमध्ये होतो. आय वॉज प्लेइंग हार्मोनियम. माझ्या आईची पेटी होती, ती मी हार्मोनियम वाजवायचो. आणि जसा मी मोठा झालो तसं मला आमचे घरातले लोक, माझे फ्रेंड सांगायचे की आम्ही तुला जेव्हापासून बघतोय तेव्हापासून तू काही ना काही ती वाजवतोस. सो इट स्टार्टेड लाईक दॅट. मला प्रेरित करणारी गोष्ट एकच, शंकर जयकिशन. शंकर जयकिशनचं संगीत जर नसतं तर सुभाषचंद्र कुलकर्णी कुड हॅव डन समथिंग एल्स. माहीत नाही मला, म्हणजे मी म्युझिकमध्ये आलो असतो का नसतो, मला ड्रायव्हिंग फोर्स मिळाला असता का नाही. ते संगीत ऐकून मी नुसतं प्रभावित नाही झालो, ते संगीत ऐकून मी डिस्टर्ब झालो की हे कसं ना, हे आपल्याला यायला पाहिजे, हे म्युझिक आपल्याला यायला पाहिजे. हार्मोनियम मला थोडीफार येत होती, वाजवत असे, पण ती बाकीची वाद्य मला कळायची नाहीत की व्हायोलिन्स काय आहेत आणि गिटार्स काय आहेत आणि ते अकॉर्डिंग काय आहे. तर प्रभावित झालो म्हणण्यापेक्षा डिस्टर्ब झालो हा शब्द जास्त वापरतो. त्या डिस्टर्बन्सनी मला सगळं घडवलं. ते जर म्युझिक नसतं, शंकर जयकिशनचं म्युझिक नसतं, तर मला माहीत नाही मी काय करू शकलो. हे आज सुद्धा मी सांगू शकतो. आजा सनम मधुर चांदनी में हम तुम मिले तो वीराने में भी आ जाएगी बहार, झूमने लगेगा आसमान. तुम्ही काय करताय हे समजून सांगणं इथपासून सुरुवात झाली ना. आम्ही जो ऑर्केस्ट्रा सुरू केला, मेलडी मेकरची जेव्हा सुरुवात केली, आम्ही घरोघरी जाऊन तिकीटं विकायचो. त्यात 5 रुपये, 3 रुपये, 2 रुपये आणि 1 रुपया असा रेट होता. आता 1000 रुपये रेट आहे, असा रेट होता. आम्ही त्या कॉलेजमध्ये होतो, फर्ग्युसन कॉलेजमध्ये. आम्ही प्री डिग्रीचा आमचा, आणि हा ग्रुप जो आहे हा शाळेपासून सुरुवात झाला, मॉडर्न हायस्कूलपासून, 53 पासून. शाळेने एनकरेज केलं, मॉडर्न हायस्कूल शालेय वाद्यवृंद इथून सुरुवात झाली, त्याची मेलडी मेकर्स घडली, असं घडलं. तर जेव्हा डोक्यात आलं की आपण हा कार्यक्रम करावा, आणि त्याच्यासाठी बरीच मंडळी, त्यांनी फार मोठा इतिहास आहे सगळा तो, की मेलडी मेकर्स घडली कशी. पण जेव्हा घडली त्याच्या पुढचं मी सांगतो, की जेव्हा ठरलं की प्रोग्राम करायचा 11 सप्टेंबर 1961, हिंदविजय फार मोठं थिएटर होतं पुण्यातलं, तर तिकीट विकायला आम्ही जेव्हा जायचो की असा आमचा ऑर्केस्ट्रा प्रोग्राम आहे नामकरण. म्हणजे ऑर्केस्ट्रा म्हणजे काय, म्हणजे म्हटलं ते तुम्ही गाणी ऐकता, त्याच्यात जे वाजत असतं गाणी वाजत असतं का, हो, म्हणजे आपलं ढोलक तबला वगैरे. म्हटलं नाही, म्युझिक वाजवतं, व्हायोलिन्स गिटार म्हणजे काय असतं. यू विल नॉट बिलीव्ह दिस वॉट आय हॅव हर्ड अँड दिस वॉट आय एक्सपिरियन्स. लोकांना विश्वास वाटणार. अकॉर्डिंग म्हणजे काय असतं, बोंगो म्हणजे काय असतं, काहीही माहीत नाही. लता मंगेशकर माहिती, रफी माहिती, पण तो शैलेंद्र माहिती नाही. शंकर जयकिशन, नौशाद, सी रामचरण ही नावं लांबून माहिती. त्या लोकांचं काम, तो काळ होता तो. यू ट्राय टू अंडरस्टँड. आज लोकांना बरंच माहीत झालं. त्यांना जी सुरुवात झाली संगीताची, ते लता मंगेशकर, अमकन तमकं, हे सगळं माहिती लोकांना, पण त्याच्या मागचं जे सगळं बाकीच्यांचं कर्तृत्व आहे हे अनुभेद्य. तर तुम्ही काय करणार आहात. तर आम्ही आमचा असा ऑर्केस्ट्रा आम्ही अकॉर्डिंग वाजवतो, आमचे लोक वाजवतात आणि आम्ही स्टेजवर वाजवणार आहोत. तर ती मंडळी म्हणायची की रेडिओ ऑन केला की लता मंगेशकर आमच्याकरता फुकट गाते, तुमची ती गाणी कोण गाणार आहे ती ऐकायला आम्ही स्वतःचा वेळ खर्च करून, पैसे खर्च करून ते थिएटरमध्ये कशाला यायचं. म्हणजे हे इथपासून आमची सुरुवात झाली. ह्याला तू कॉम्पिटिशन म्हणशील का. म्हणजे कॉम्पिटिशन आम्ही निर्माण केली आमच्या फील्डमध्ये असं आपण म्हणू. हिंदविजय हे जे थिएटर होतं पुण्यातलं, ते आजही फार मोठं मानलं जातं. म्हणजे जर कोणाला सांगितलं की अल्बर्ट हॉलमध्ये शो कर, तर त्याच्या मनाची जी स्थिती होईल, ती मनाची स्थिती आमची झाली की आपण हे काय करून बसलोय, जमणार आहे की नाही आपल्याला. हिंदविजय थिएटर जे डेक्कन जिमखान्यावरती होतं, आम्ही काय करणार आहोत ह्या क्युरिओसिटीने तिथे हजारो लोक जमा झाले. म्हणजे आम्ही सगळी तिकीटं विकली,
लोकांमध्ये पसरलं आणि सकाळने आम्हाला फार एनकरेज केलं. नाभी परुळेकर सकाळचे संस्थापक, डेली सकाळ, की ही मुलं काहीतरी चांगलं करतात, अमकं करतात तमकं करतात. त्याच्यामुळे त्या दिवशी त्या प्रोग्रामला तिथे थिएटर तर सगळं भरलंच, कारण आम्ही पण तिकीटं विकली होती, लोकही आले. आणि एक क्युरिओसिटी, ऑर्केस्ट्रा म्हणून कोणी आला नाही. सुहास कुलकर्णी हे नाव कोणाला माहीत नव्हतं. काहीतरी इथं वेगळं घडणार आहे यानी लोकात आली, जमा झाली. एक रुपये घेऊन आणि त्यांनी दारं सगळी बाहेरची बंद केली. 1 रुपयाच्या 2 रुपयाच्या नोटा त्या होत्या, ते जी लोखंडी जाळ्या आहे त्याच्यातनं आतमध्ये टाकून ते लोक म्हणत आम्हाला आत जाऊ द्या. असं गंभीर वातावरण तिकडे तयार झालं की ज्याची आम्हाला कधीही सवय नव्हती. स्टेजचा पडदा तुम्ही बाहेरनं उघडताना बघितलाय, आतून उघडताना बघणं हे भयंकर धाडसाचं काम आहे पहिल्या वेळेला, की तुम्ही आत प्रेक्षक बाहेर आहे आणि तुमच्यासमोर तो पडदा उघडतो आणि प्रेक्षक तुम्हाला दिसतो. तर तो जो क्षण होता की ज्या वेळेला तो पडदा उघडला आणि ते सगळे 1000-1200 लोक आम्हाला दिसते, आरडाओरडा. सो इट वॉज व्हेरी डिफिकल्ट टू फेस दॅट सिच्युएशन. हे मी मान्य करायला हरकतच नाही. आम्हाला आनंद शून्य झाला. आम्ही प्रचंड घाबरलेलो होतो. हे वाक्य बोलायला मला काही लाज वाटत नाही. पहिलं गाणं झालं आणि ते इतकं म्हणजे काय काय सांगायचं, त्या काही शब्द नाही येत त्यांना, की दे डिडंट बिलीव्ह की असं काहीतरी मनुष्य स्टेजवर करू शकतो, की जे आपण रेडिओवर ऐकतो हे आपण स्टेजवर लाईव्ह ऐकतो, हे त्यांना खरंच वाटलं नाही. इव्हन ह्याच्यामध्ये मध्यंतरामध्ये अनेक लोक बघून गेले आणि कुठे रेकॉर्ड तर लावली नाही असं. तर म्हणजे पहिलं गाणं त्या लोकांनी हिट केलं, त्याच्यावर सगळं मेलडी मेकर्स घडलं, त्याच्यावर सगळं माझं आयुष्य घडलं. पहिलं गाणं. पहिलं काम मी केलं जिथून माझं कंपोजर म्हणून जी सुरुवात झाली ते म्हणजे आकाशवाणीची स्वरचित्र मी करायचो. तर गंगाधर महांबरे, कवी कांत, शांता शेळके यांच्यावर काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यानं दूरदर्शनचं काम केलं. ते सगळं बघून पॉलिडार कंपनीवाले त्यावेळी जे होते ते थोडे जागे झाले. तिथे लुथर म्हणून होते, त्यांना कोणीतरी सांगितलं की सुहास कुलकर्णी है पुणे में, वो गाणे भी लिखता है, वो ऐसा भी करता है, फलाना करता है. म्हणजे कोण आहे वो, कोण आहे? दोन तीन लोकांनी त्यांना माझं नाव सांगितलं. त्यांनी मला ते पत्र पाठवलं. म्हणजे पॉलिडार कंपनीचे चीफ होते ते बंद पडली का, मग त्यांनी बोलवलं. ते म्हणले आबा सुनते हो काय? म्हटलं सुनते. आबा म्हणजे आबा ऐकून माहिती असेल, फार चांगले कलाकार आणि हिट वर्ल्ड वाईड. तर म्हटलं त्याची आम्हाला हिंदी गाणी करायची आहेत, तर तुम्ही करू शकाल का? तर म्हटलं हिंदी गाणी. तर ते म्हटलं टर्न की बेसिसवर मी काम देणार, मला सगळं इथं फक्त मी माझा स्टुडिओ देईन, सगळं तुझी टीम, ते व्हायलिन्स काय तुरण्याचा आण आणि गाणी तू लिहायची. आणि यूट्यूबवरती गाणी आहेत, कधी वेळ मिळाला तर आबा हिट्स इन हिंदी आहे का, तर ती गाणी घेऊन त्याचं म्युझिक करून तो म्हणजे ॲज अ कमर्शियल कंपोजर तो माझा पहिला जॉब. म्युझिशियन जो आहे तो कंपोजरची जी कल्पना आहे त्या कल्पनेला त्याच्यापेक्षा जास्त न्याय देतो, म्हणून वावा असा शब्द येतो त्या कंपोजरकडनं. क्या बात आहे, क्या किया तो. त्यांनी त्याला एक पीस दिलेला असतो की हा असा मला पीस पाहिजे, तो त्याच्या स्वतःच्या वाद्यावर तो वाजवून दाखवेल. आता समजा मी कंपोजर आहे, तर मी फ्लूटचा पीस दिला, मी अकॉर्डिंगचा पीस दिला, मी पियानोचा पीस दिला, मी सतारेचा पीस दिला, मी सगळी माझी बॉडी लँग्वेज, मला जे काय आवाज काढता येतील जिथून नाकातनं कानातनं ते काढून मी त्याला तो पीस सांगे, हा बा पीस माझा असा आहे, हार्मोनियमवर दाखवेन किंवा पियानोवर दाखवेन की आय वॉन्ट दिस.
पण मला 17 वाजवता येत नाही. प्रत्येकाच्या माणसाला लिमिटेशन्स आहेत ना. मी तर सांगेन की मला हा पीस असा पाहिजे, त्याला कळलं पाहिजे की या माणसे डोक्यात काय वाजलं. मी संगीतकार असते, मग डोक्यात 17 वाजली, मला हातात न काढता येत नाही. सो आय विल यूज एव्हरीथिंग ऑफ माइंड अँड से दिस हे चाहिए मुझे, असं. त्याला कळायला मीन पाहिजे, अमकं पाहिजे, त्याला स्ट्रिंग बदलून पाहिजे, हे त्याला कळलं पाहिजे की याला पाहिजे काय. आणि मग हे अननोइंगली होणारी गोष्ट. आपण जे एखादा कुठला सीन बघत असतो पिक्चर, तो मनुष्य असा बसतो, हा बजा बजा. हे खोटं नाही, तो ॲक्ट होत नाही, हे नकळत होणारी गोष्ट. इट हॅपन्स जस्ट. आणि तू अरे बस क्या बजा आहे तुम, फिर से बजा, परफेक्ट आहे, असाच ठेवतो. हे तो संगीतकार सांगतो केव्हा की त्याच्याकडनं जेव्हा पीस येतो. सो दिट्स अ बिग टीम वर्क. त्याच्या डोक्यात वाजलंय, त्याला ती चित्र दिसतं, पण त्याला ते वाजवता येत नाही. ती अवस्था संगीतकाराची अनेक वेळा होते. पहिली सिच्युएशन अशी होती, ट्रॅक सिस्टीमचं रेकॉर्डिंग नव्हतं, सगळं साऊंड निगेटिव्ह डायरेक्ट रेकॉर्डिंग होणार. म्हणजे सिंगरपासून ते म्युझिशियनपर्यंत सगळे एका वेळेला, म्हणजे 50 लोक असतील, 60 लोक असतील. आणि हे मी म्हणेन की माझ्या आयुष्यामध्ये मला हे करता आलं की सगळे एका वेळेला. आणि असं एकच गाणं, जरा विसावी आवडणार हे जे गाणं आहे माझं, ते इंडस्ट्रीतलं शेवटचं गाणं की जे सगळ्यांनी एकाच वेळेला एकत्र केलं. 60 म्युझिशियन्स अँड सिंगर ॲट ए टाईम. त्याच्यानंतर झालं ते माझ्याही नंतरच्या पिक्चर्समध्ये मला कधी करता आलं. नंतर हळूहळू ट्रॅक सिस्टीम येत गेली. ट्रॅक सिस्टीममुळे जी एक युनिटी आहे, जी एक कोरिलेशन एकमेकातलं आहे, जे एक बॉन्ड आहे, हा बॉन्ड कुठेतरी कमी होत गेला. लोक एकमेकांना ओळखतच नाहीत. म्हणजे एखादं गाणं तयार झाल्यानंतर कोणी फ्लूट वाजवलं आहे, त्याच्यामध्ये हे फ्लूट किंवा ड्रम कोणी वाजवला आहे, हा दुसरा त्याच गाण्यातला आर्टिस्ट तिसऱ्याला विचारतो, अरे किसने बजाया वो. म्हणजे आपल्याच घरामध्ये कोण आणखीन राहतं हेच माहिती नाही. ही जर परिस्थिती असेल, संपलं. माझ्या हार्डशिप्स ज्या होत्या त्या जर मी इतरांच्या बाबतीत कमी करू शकलो तर बरं होईल. मला पियानो कोणी शिकवला नाही, मला अकॉर्डिंग कोणी शिकवलं नाही, मला कुठलाही गुरु मिळाला नाही. शंकर जयकिशनसारखे लोक होते, ते गेव मी टिप्स. सम पीपल वेर दे गेव मी द टिप्स. पण इथं जसं इन्स्टिट्यूटमध्ये लोक आज येऊन शिकतात बाकायदा फॉर्मल ट्रेनिंग, की जे इंडियन क्लासिकलमध्ये त्या वेळेपासून होतं, गांधर्व महाविद्यालय, इट वॉज अ प्युअर फॉर्मल ट्रेनिंग. दिस ट्रेनिंग वॉज नॉट देअर इन द लाईट म्युझिक. पियानोचे क्लासेस किंवा अकॉर्डिंगचे क्लासेसच्या फीज अशा होत्या की ते तुम्हाला अफोर्ड करणंच शक्य नाही. इट्स नॉट पॉसिबल. ती इन्स्ट्रुमेंट घेणं तुम्हाला शक्य नाही. अशा केसमध्ये मग ज्याची त्याच्यामध्ये गती असू शकते की त्याला त्याचे पोटेन्शियल आहे पण संधी नाही, असा मनुष्य हा नुसता पुसतो. हे बघितलं आयुष्यामध्ये. आय नेव्हर ट्रीट माय स्टुडंट ॲज अ कमोडिटी. तो इथं येतो, इट्स अ बिग डिसिजन. 65 साली तो डिसिजन छोटा होता, 80 साली थोडा वाढला, 2000 साली आणखीन वाढला. आज तर फार अवघड आहे. जिथून राहतो तिथनं उन्हात तानात पावसात ट्रॅफिक जॅममधनं तो इथे येणार. कॉम्पिटिशन मूर्खासारखी झाली, अभ्यास लोडेड विथ वर्क, सारखं काय चाललंय तुझं, कुठे बघतोय, तो मोबाईल, ते नेट, त्याच्यातनं बाहेर पडून इथे यायचं. हे सगळं भयंकर अवघड परिस्थितीला तोंड देऊन तो स्टुडंट इथे येतो. हे मी कधी विसरत नाही. आय ट्रीट दॅट स्टुडंट अ व्हेरी स्पेशल पर्सन इन माय लाईफ. की तो वेळात वेळ काढून 4 जिने चढून वर आला, त्याने ॲडमिशन घेतली. ही हॅज डिसाइडेड टू स्पेंड टाईम हिअर. इथं त्याने ॲडमिशन केली, इथे त्याला रोज यायचं आहे आणि त्याला माहिती आहे की इथं आपल्याला 4-6 महिने वर्ष लागेल तेव्हा आपण शिकणार आहोत. सो इट्स अ व्हेरी बिग डिसिजन टुडे. मला कोणी नमस्कार केला आवडत नाही, हे गुरुपौर्णिमा वगैरे आय डोंट लाईक.
त्याला मी सांगतो की तुम्ही येऊन त्या इन्स्ट्रुमेंटला नमस्कार करा. मी एक निमित्त मात्र, ह्याच्यामध्ये सुद्धा माझा कुठलाही विनय नाही, याला माझा देव साक्षी आहे. नो विनय, ही फॅक्ट आहे. व्हॉट आय डू, मी त्यांना फक्त मार्ग दाखवतो. हे गिटार आहे, हे इन्स्ट्रुमेंट आहे, हा ड्रम आहे, हे अकॉर्डिंग, हे असं करायचं आहे. करण्याचं काम कोण करतं? तो करतो. आणि तो कुठे करतो? तो सिंहगड रोडवरनं इथे येऊन करतो. सो यू ट्राय टू अंडरस्टँड दिस. इफ हॅज टू वर्शिप, ही शुड वर्शिप द इन्स्ट्रुमेंट, नॉट द टीचर. ज्यांना म्युझिक करायचं आहे ना, त्यांना मी मेसेज एकच देईन की स्वतःसाठी म्युझिक करा. पहिलं शिका, स्वतःसाठी करा. डू इट फॉर युअर ओन सेक. तुम्ही स्वतःला पहिलं प्लीज करायला शिका, तर तुम्ही इतरांना प्लीज कराल. तुमचं काम तुम्हालाच आवडत नसेल तर दुसऱ्यांना कसं आवडेल ते काम? साधी गोष्ट आहे ना. सो लर्न टू प्लीज युअर सेल्फ विथ द हेल्प ऑफ व्हॉट एव्हर इन्स्ट्रुमेंट, व्हॉट एव्हर म्युझिक यू आर गोइंग टू लर्न. इथे येऊन एन्जॉय करा. म्युझिक शिकताना तुम्हाला प्लेजर मिळू देत. तो जो मिळत असेल त्याच्यातनं जे काही तुम्हाला जग निर्माण करायचं ते आपसूक निर्माण मिळतं. सक्सेस आणि अनसक्सेस दे आर व्हेरी रिलेटिव्ह टर्म्स. सक्सेस अँड अनसक्सेस नसतं, इथं असतं. मी जो म्हटलं की आय एम व्हेरी सक्सेसफुल, मी एकदम कंटेंटेड आहे, मला अत्यंत आनंद आहे आत्ता तुमच्यासमोर बसताना, हे जर मी म्हटलं तर दुसरा मनुष्य म्हणू शकतो मला, अरे मेलडी मेकर्स एवढं हिट पण चाललं होतं, तू त्यातून बाहेर का पडला, ते बंद का केलं, 2000 केले, 5000 शोज का नाही केले, इतके अमक्या ठिकाणी गेले, मग ते अमकं का नाही केलं म्हणू शकतो. तुझी पिक्चर्स एवढे हिट गेले, तुला अवॉर्ड मिळाली, फलाना झालं, हे केलं, मग तू फिल्म इंडस्ट्री का नाही पुढे केलीस, हे म्हणू शकतो. दुसरा म्हणू शकतो, कॉलेज प्रोफेसर होतास, BMCCमध्ये तुझी फर्ग्युसनमध्ये तुझे स्टुडंट युनिव्हर्सिटीला फर्स्ट आले, तू HOD होऊ शकला असतास, तू प्रिन्सिपल होऊ शकला असतास, तू ते सोडून हे काय करतोयस, याला एंड आहे का कुठे? नाही आहे. सक्सेस हे मान्यवर आहे. सक्सेस रेशो जो आहे हा तुमच्या मनात असतो. तुम्ही स्वतःला कंटेंटेड कसं ठेवायचं आणि डिसअपॉइंटमेंटला कसं लांब ठेवायचं हे तुम्ही शिका. ह्याच्यात आनंदात राहा की आपल्याला मिळालं काय, तेवढी तुमची पात्रता होती का, हा प्रथम डोळे म्हणतात ना बंद करून विचार करा की वेदर यू डिझर्व व्हॉट यू गॉट. ईश्वर नेहमी प्रत्येक माणसाला त्याच्या लायकीपेक्षा जास्त देतो.